कॅटरिना ठाकूर कोकणशाहीच्या दिवसभराच्या बातम्या या विशेष बुलेटिन मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत करते। चला तर मग जाणून घेऊया सिंधुदुर्ग जिल्ह्यासहित संपूर्ण कोकण आणि अखंड महाराष्ट्रात नेमकं काय काय घडलं। आरोंदा पिरवाडी येथील उमेश पोखरे यांच्या अंगणात जाळ्यात अडकलेल्या घोणस जातीच्या सापाला सर्पमित्र महेश राऊळ यांनी सुखरूप बाहेर काढून नैसर्गिक अधिवासात सोडले। यावेळी वन विभागाचे कर्मचारी उपस्थित होते। भारतात आढळणाऱ्या 4 विषारी सापांपैकी हा एक अत्यंत विषारी साप होता। कणकवली तालुक्यातील सायस्ते ते वन्य प्राण्यांच्या शिकारीसाठी लावलेल्या फासकीत अडकून बिबट्याचा मृत्यू झालाय। वन्य प्राणी बिबट्याच्या मृत्यूस कारणीभूत ठरल्याप्रकरणी फासकी लावणाऱ्या सायस्ते येथील अनिल आत्माराम कणेरे याच्या विरुद्ध गुन्हा दाखल करून त्याला अटक करण्यात आली आहे। आज पहाटे हा गुन्हा घडलाय। आचरा येथील मारुती घाटी रस्त्यालगत असलेल्या घरात वयोवृद्ध एकटाच असल्याचा फायदा उठवत पत्ता विचारण्याचा बहाणा करून घरात घुसलेल्या 2 चोरट्यांनी वयोवृद्धाला लुटल्याची घटना मालवण तालुक्यातील आचरा येथे घडली आहे। त्यामुळे आचरा परिसरात खळबळ उडाली आहे। राजापुरात आज शिवसेनेने शिवसंकल्प अभियान आयोजित केले होते। मिशन 48 शिवसंकल्प ध्येय भगवा महाराष्ट्राचे अशी शिवसेनेची संकल्प यात्रा सुरू झाली आहे। राजापूर येथील राजीव गांधी मैदानात मुख्यमंत्र्यांच्या उपस्थितीत मोठी सभा पार पडली। बांदा शहरात देऊळवाडी येथे आज दुपारी भीषण आग लागल्याने सुमारे 5 एकर क्षेत्रातील काजू बागायती जळून खाक झाली आहे। यामध्ये शेतकऱ्यांचे लाखो रुपयांचे नुकसान झाले। काजू हंगामाच्या तोंडावरच बागायती जळाल्याने शेतकरी चिंताग्रस्त बनलेत। याबरोबरच कोकणशाहीच्या दिवसभराच्या बातम्यांमध्ये इथेच थांबतोय, पण तुम्ही मात्र दिवसभराचे अपडेट्स आणि ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी कोकणशाहीचं YouTube चॅनल सबस्क्राइब करा, फेसबुक पेज लाईक करा आणि Instagram पेजला फॉलो करायला विसरू नका।